गोय सरकारचे विज्ञान तंत्रज्ञान आणि कचरा व्यवस्थापन जे खाते आहे त्या खात्याच्या अंतर्गत हे मंडळ येतं आणि हे मंडळाकडे गोय सरकारान भौगोलिक नोंदणी म्हणजे GI जॉग्राफिकल इंडिकेशनचे रजिस्ट्रेशनचे काम सोपयलें आणि हालींच आमच्या मंडळाच्या वतीन गोयची आमची कुंडी साडी आणि कापड तसेच गोयचे आमचे स्वीट धोतले 2 आयटम आम्ही GI फायल केल्ले आसा आणि हाच्या आदी आमकां गोंयान आमकां 10 GI आमकां मेळिल्ले आसात। ते GI म्हणजे गोयची फेणी, मागीर कोला चिली, हर्बल चिली, मंडोळी बनाना, गोयचे खाजें, मागीर गोवा काजू जो जगभर प्रसिद्ध आसा तो, मागीर आमचे गोवन बेबिंका हे आनी एक आमचे गोयचे स्पेशलिटी आशिल्ले गोवा डेलिकसी। देन आमचे सातशे भेणो, अक्षरचे वांगी आणि गोयचो मानतो हे आमी 10 असे GI आमी ऑलरेडी रजिस्टर केले आसा आणि अजून आमचे 10 GIचे आमचे अर्ज त्यांच्याकडे पेंडिंग आसा GI रजिस्टर चेन्नईकडे। त्यात प्रामुख्यान आमचे कोरगूट रायस, मागीर तालिगांवचे वांगी आसा, गोयचो मुसारा आंबो आसा, मागीर मांगिलार आंबो आसा, मागीर आमचे गोयचे कोकोनट क्राफ्ट म्हणजे कोकोनट क्राफ्ट आणि शेल आयटम हे हँडीक्राफ्ट आयटम आसा, मागीर गोयचे घुमट हे म्युजिकल इंस्ट्रुमेंट जे हेरिटेज म्युजिकल इंस्ट्रुमेंट आसा ते आमी फायल केल्ले आसा, मागीर गोयचे उदक, मागीर गोवा कॅशू नट एंड एप्पल फ्रूट म्हणून आमी फायल केल्ले आसा। अशे विविध 10 आमचे GI एप्लिकेशन पेंडिंग आसा आणि त्याच प्रमाणे आमी आतां गोंय सरकारच्या आदेशानुसार आमी गोयची फीश करी जी फेमस आसा जगभरात ती फीश करी आमी फायल करपाक हातान घेतलेली आसा। गोयचो उणो पाव पोळी म्हणटा ती आमी हातान घेतलेली आसा फायल करपाक। त्याच प्रमाणे गोयचे खतखते, मागीर गोयची गोवा सागोती आयटम, मागीर गोयचे आमचे चिकन कॅफ्राल असे आयटम सद्या आमच्या विचारात आसा आणि त्याचे आमी डेटाबेस आमी डेटा जनरेट करता त्याचेर आमी काम करता आणि ते जातकच आमी एक आयटम फायल करता आणि अपेक्षा करता की GI रजिस्ट्री जी आसा चेन्नई ती जाता तितले बेगीन आमचे जे त्यांच्याकडे पेंडिंग आसा 10 आयटम हे विचारात घेतले एक्झामीन करतले जेणे करून आमच्या गोयचे जे 10 आयटम 10 GI आसा तो आमचो आयटम डबल जावपाची शक्यता 20 जातल्याचे आमची आसा आणि लागलीच आमचे जे विज्ञान तंत्रज्ञान खात्याचे डायरेक्टर जे आसा श्री अंकित यादव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतात आणि अपेक्षा करता की येणाऱ्या ह्या वर्षाच्या एंड पर्यंत आम्ही गोंयात 25 GI आम्ही टोटल टार्गेट आम्ही